कुछ तो मुझ में कमी थी, कुछ थी तेरी खामियां, जिंदा होके मरे हैं तेरी। जय शिवराय मित्रांनो, आज एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे। आपल्या चॅनलचं नाव व्हीजे क्रिएशन आहे, ज्यामध्ये पूर्णपणे मराठीत एडिटिंग शिकवली जाते। मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर फर्स्ट टाइम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण इथं मराठीमध्ये एडिटिंग शिकवली जाते। ऑल टाईप विथ ॲप्लिकेशन ट्रिक अँड ट्रिप्स इथं शेअर केले जातात। आणि मित्रांनो, जर आपल्या टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर नक्की करा, कारण तिथं जे एडिटिंगचे मटेरियल आहे ते तिथून तुम्हाला भेटू शकते फ्रीमध्ये। आणि मित्रांनो, जर व्हिडिओ पूर्ण पाहायचा असेल तर तो तुम्हाला समजणार आहे, त्यामुळे आपला व्हिडिओ आहे तो स्किप करू नका। आणि जर मटेरियल हवे असेल तर मित्रांनो, तुम्हाला झिप फाईलमध्ये मिळतं। आणि नेहमीप्रमाणे आपल्या व्हिडिओमध्ये 3 ते 4 ठिकाणी आपला पासवर्ड असतो, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका। जे मटेरियल आहे ते तुम्हाला फ्रीमध्ये डाउनलोड करता येईल। चला तर मग सुरुवात करूया मित्रांनो आजच्या व्हिडिओला। त्यासाठी तुम्हाला 9x16 हा रेश निवडायचा आहे। एक ब्लॅक कलरचे व्हाईट कलरचे एक बॅकग्राऊंड घ्यायचे आणि याची ड्युरेशन आहे ते 15 सेकंदपर्यंत ठेवायचे आहे, 15 ते 16पर्यंत। त्यानंतर मित्रांनो, मीडियामध्ये जाऊन तुम्हाला एक व्हिडिओ आहे तो ग्रीन स्क्रीन इथं इनपुट करायचा आहे आणि हा फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे। इथं याची ड्युरेशन आहे ती 16 ते 17 ते 18 सेकंदपर्यंत करून ठेवायची आहे अशा पद्धतीने। तो एक्स्ट्रा भाग आहे तो इथून ट्रिम टूल राईट प्लेट करून घ्यायचा आहे। इतकं झाल्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला मीडियामध्ये टच करून तुम्हाला दुसरी जी PN अशा पद्धतीने इथं सेट करून घ्यायची आहे। सेट करून झाल्यानंतर इथं तुम्हाला हा पीक घ्यायचा आहे। पीक घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं हा फुल टू स्क्रीन करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। घेतल्यानंतर मित्रांनो, हा इथं तुम्हाला सेंड टू बॅकवर जायचं आहे। सेंड टू बॅकवर गेल्यानंतर इथं तुम्हाला नेक्स्ट इथं जे ग्रीन स्क्रीन व्हिडिओ आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला क्रोमा की ऑन करून घ्यायची आहे अशा पद्धतीने। त्यानंतर अशा पद्धतीने सेंड टू बॅक हा फोटो करून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने तो सेट करून घ्यायचा आहे। घेतल्यानंतर मित्रांनो, जो आपली नेक्स्ट PNG आहे ती इथं तुम्हाला ॲड करून घ्यायची आहे अशा पद्धतीने। इथं घेतल्यानंतर या पोझिशनलाही सेट करायचे आहे। सेट करून झाल्यानंतर मित्रांनो, जो आपला इफेक्ट आहे ते तुम्हाला इफेक्ट ॲड करून घ्यायचे आहेत। इफेक्ट मी ते ॲड करून घेतो। इथं जे आपले इफेक्ट आहे ते इथं ॲड करून घ्यायचे आहेत। घेतल्यानंतर हा फर्स्ट आहे तो स्क्रीन करून तुम्हाला ब्लेंडिंगमध्ये जाऊन स्क्रीन करून ओके दाबायचा आहे। ओके केल्यानंतर मित्रांनो, जो नेक्स्ट आहे जो आपला तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। इथं नेक्स्ट आहे तो इथं तुम्ही ॲड करतो। नेक्स्ट व्हिडिओ आहे जो इफेक्ट आहे मित्रांनो, मी इथं दुसरा इफेक्ट आहे तो इथं ॲड करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने। ॲड करून घेतल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं जो आपला लोगो आहे तो इथं सेट करून घ्यायचा आहे। सेट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। इथं मी फुल टू एंड ऑफ स्क्रीनपर्यंत हा करून घेतो। आणि त्यानंतर हा इथं सेट करून याची रिसाईज करून अशा पद्धतीने इथं ठेवायचं आहे। ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला ओपॉसिटी आहे याची 50पर्यंत करून ठेवायची आहे। तुम्ही तुमच्या चॅनलचा लोगो देऊ शकता। त्यानंतर मित्रांनो, जो आपला नेक्स्ट PNG आहे लोगो आहे तो इथं ॲड करून घ्यायचा आहे। त्यानंतर तो इथं साईज करून तुम्हाला इथं ब्लेंडिंगमध्ये जाऊन ओव्हरले करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे आणि आपला जो दुसरा लोगो आहे त्याला पण सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं मीडियामध्ये टच करून बॅकग्राऊंडमध्ये जाऊन तुम्हाला तर लास्टून 2 नंबर ज्याला फर्स्ट आहे ते बॅकग्राऊंड घ्यायचे आहे, बॉर्डर घ्यायची आहे आणि ती अशा पद्धतीने इथं सेट करायची आहे। याची ड्युरेशन आहे ती फुल एंड ऑफ स्क्रीनपर्यंत करून घ्यायची आहे मित्रांनो। आणि त्यानंतर करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला ही स्क्रीन करून घ्यायची आहे, ओव्हरले करून घ्यायचे आहे। मित्रांनो, सॉफ्ट लाईट करून घ्यायचे आहे, तुम्ही बघू शकता। त्यानंतर जो आपला नेक्स्ट इफेक्ट आहे तो इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे। इथं मी घेतलेला आहे। त्यानंतर हा हॉरिझॉन्टल करून घ्यायचा आहे। हा
पूर्ण करायचं आहे. त्यानंतर ब्लेंडिंगमध्ये जाऊन तुम्हाला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा पार्ट आहे तो इथं करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो एकदा प्ले करून बघूयात आपण व्हिडिओ. कुछ तो मुझ में कमी थी, कुछ थी तेरी त्यानंतर मित्रांनो हा लोगो आहे PNGचा तो सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही तेरी खामियां. त्यानंतर मित्रांनो एकदा प्ले करून बघूयात आपण. कुछ तो मुझ में कमी थी, कुछ थी तेरी खामियां. जिंदा होके मरे हैं तेरी. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हा पण सेंड टू बॅक करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ जर आवडला असेल किंवा एडिटिंग आवडलं असेल तर आपल्याला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू सो मच.